आठवणी काय खड्ड्यातनं आम्ही कसे चालतोय शेतीवाडीतनं बांधावरनं आणि स्वच्छ सुंदर फोंडा कसं असतं त्याचा मी अनुभव घेतला. मला मी मेहनत करतोय त्याचा मला फायदा होईल. कोणाच्या चढावडीचा फायदा मला कसा होऊ शकतो? मी मेहनत करतोय त्याचा मला फायदा होईल असं मला वाटतंय. ह्या तुमच्या प्रश्नावर माझ्याकडे उत्तरच नाही. ते काही करू शकतात, 50ला 50 उमेदवार स्वीकृत करू शकतात असं. त्यापेक्षा आपण काय नाही त्यांच्यावर बोलू शकत. तो त्यांचा प्रश्न आहे. कोणाला स्वीकृत करणार, कोणाला नाही करणार, कोणाला थांबवणार, हा त्यांचा प्रश्न आहे. त्यात आपण नाही काय बोलू शकत. आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. गेले आम्ही अनेक दिवस छाननी झाल्यानंतर आम्ही प्रचाराला लागलो आणि त्यापासून आत्तापर्यंत म्हणजे रात्री 10 वाजेपर्यंत आम्हाला काहीतरी परमिशन आहे. आम्ही जेवढं जास्तीत जास्त वेळ लोकांच्यात जाता येईल तेवढं आम्ही लोकांच्यात जाणार आणि आम्हाला लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे. गेले 8 दिवस मी जिंकण्यासाठी मी प्रयत्न करतो. कोणाच्या चढावर बिळावर माझं लक्षच नाही. तो त्यांचा प्रश्न. मी जिंकण्यासाठी काय करता येईल, किती मेहनत घेता येईल, किती लोकांना समोर जाता येईल, ह्या ज्या भागातल्या ज्या काय अपेक्षित सुखसुविधा कशा निर्माण करण्यासाठी काय करता येईल त्यात आम्ही फिरतो, लोकांसमोर जातो. आमची निवडणूक विकासावर आहे, कोणाच्या चढावडीसाठी नाही. मला एक संधी द्या, मी तुमची 5 वर्ष प्रामाणिक सेवा करेन. आणखीन माझ्या फोंडा पंचायत समितीमध्ये चैतन्य सावंत हे पंचायत समितीला उभे आहेत. त्यांची निशाणी ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची मशाल आहे. त्यांचा नंबर 2 आहे. माझा 1 नंबर आणि फोंडा पंचायत समितीला 2 नंबर आणि परत लोरे पंचायत समितीमध्ये कीर्ती कृष्णा एकावडे या सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल चिन्हावर माझ्याबरोबर पंचायत समितीला खाली लढत आहेत. तर त्यांचा सुद्धा नंबर माझा जसा 1 वरती आहे त्यांचा सुद्धा 1च नंबर आहे. अनुक्रमांक जो आहे तो आमचा दोघांचा 1 आहे लोरे पंचायत समितीमध्ये आणि फोंडा पंचायत समितीमध्ये माझा 1 आहे आणि चैतन्य सावंतचा 2 आहे. आणि आम्हाला तुमची 5 वर्ष सेवा करण्याची संधी द्या, आम्ही त्या संधीचं सोनं करू, एवढंच मी जनतेला सांगतो.